नमस्कार। आजपासून आपण श्री रामचंद्र जोरवर यांच्या आरसा चिंतनाचा स्वतःला ओळखण्याचा या लेखमालेतील 12व्या भागाला प्रारंभ करत आहोत। 12व्या भागातील पहिल्या लेखाचं नाव आहे प्रायश्चित्त। आपल्या हातून कळत न कळत काही चुका झाल्या, काही गुन्हा घडला तर आपण त्या चुकांचा त्या गुन्ह्याचा पश्चाताप करून प्रायश्चित्त घेणं गरजेचं असतं। अनेकदा आपण जसं कर्म करतो तसेच त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, परंतु ते परिणाम भोगण्याऐवजी त्या परिणामांचाही परिणाम शिथिल करायचा असेल तर आपण स्वतःला अगोदरपासूनच प्रायश्चित्त द्यायला सुरुवात केली पाहिजे। जीवनात मनुष्य शिकता शिकताच पुढे वाटचाल करत असतो। शिकत असताना अनेक गोष्टींमध्ये चुका या नकळत घडत असतात। या चुकांचे परिणाम आपल्याला आयुष्यभर होतच असतात, परंतु आपल्या सहवासातील इतर लोकांवरही त्याचे परिणाम होतच असतात। म्हणून आपल्या कुठल्याही कर्माचे परिणाम इतरांवर नेहमी चांगले व्हावेत या हेतूने, या अट्टहासाने आपण आपल्या जीवनाची वाटचाल करणं आवश्यक असतं। त्याचे दुष्परिणाम आपण स्वतः भोगले पाहिजेत। आपल्या कर्मांची, आपल्या कृत्याची झळ आपण इतरांना नाही पोहोचू दिली पाहिजे, तरच आपण जगात सर्व समाजाशी सौजन्यानं सहकार्यानं वागून जीवनाची कुणाचीही हानी न करता वाटचाल करू शकतो। प्रायश्चित्त घेणं ही एक अशी गोष्ट आहे ती समजून उमजून आपणच घ्यायची असते, त्या दृष्टीने करायची असते। आपणच केलेल्या चुकांची शिक्षा सजा इतरांनी घ्यावी, त्याचा पश्चातापही त्यांनीच करावा आणि प्रायश्चित्तही त्यांनीच भोगावं, अशा प्रवृत्तीनं हल्ली लोक जगत असतात। आपल्या पापाचे, आपल्या दुष्कर्माचे परिणाम भोगायची देखील आज लोकांमध्ये क्षमता राहिलेली नाही। पुण्याचे, चांगल्या गोष्टींचे वाटेकरी व्हायला, त्याचं श्रेय लाटायला सर्वच जण पुढे धावत असतात। एखादी नामांकित व्यक्ती दिसली की तिच्याबरोबर फोटो काढून आपणही तिच्या बरोबरीचे किंवा तिच्या अधिक जवळचे कसे आहोत हे दाखवण्याचा बेगडी प्रयत्न अनेक जण सतत करत असतात। परंतु एखाद्या असहाय्य गांजलेल्या मनुष्याला जवळ करून किंवा त्याला हात देऊन वर घेण्याचा, साथ देण्याचा प्रयत्न कुणीही करत नाही। तितक्या सद्भावना तर आता लोकांमध्ये अभावानेच आढळतात, परंतु आपल्या चुकांमुळे, आपल्याच दुष्कर्मांमुळे काही निष्पाप जीव अडचणीत येतात, धोक्यात येतात, तेव्हा त्यांना त्यातून आपणच बाहेर काढावं हे देखील लोकांना आता मान्य नाही। त्याची देखील नैतिक जबाबदारी घेण्याची त्यांची तयारी नाही। त्यांच्या दुष्कर्माचं खापर मग हे त्यांच्याच माथी मारतात, त्यांच्या नशिबाला, त्यांच्या कर्माला दिखाऊ दोष देतात, त्यांनीच चुका केल्याचा भास लोकांमध्ये निर्माण करतात। अशा निर्ढावलेल्या बेरकी लोकांमधली माणुसकी मेलेली असते, लयाला गेलेली असते, हे केवळ किडामुंगीसारखे या धरणीला भार असतात। इतरांच्या तोंडचे घास ओरबाडून खाणारे निर्लज्ज पशू असतात। इथं माणसातली माणुसकी, सद्गुण, नीतिमत्ता लोप पावलेली दिसून येते। आपण केलेल्या चुकांची, पापांची सजा आपण इतरांना न देणं, त्याची झळ, त्याची धग इतरांना न पोहोचू देणं ही आपली मानवतेची खरी संस्कृती आहे आणि हाच आपला खरा धर्म आहे। लहानपणापासूनच जर या विचारांचे बीज आपल्या मनात उत्तम प्रकारे रुजलेले असेल तर आपण जीवनाची वाटचाल खरोखरच माणुसकीच्या नात्याने करू शकतो। परंतु पाप, पुण्य, चांगलं, वाईट यातला फरकच नेमकेपणाने आपल्याला माहीत नसेल, कळत नसेल तर आपल्याला पश्चाताप, प्रायश्चित्त या गोष्टी देखील समजणं कठीण आहे। अनेक तरुण तरुणी प्रपंचात पडण्यापूर्वी अनेक भाबडी स्वप्ने बघतात, परंतु भविष्यात नेमकं काय दडलंय हे कधीच कोणाला सांगता येत नाही। जेव्हा लग्नबंधनाची गाठ बांधून प्रपंचाची गाडी सुरू होते तेव्हा हळूहळू एकमेकांच्या स्वभावाचा, एकमेकातल्या गुण दोषांचा परिचय होऊ लागतो, खरा स्वभाव कळायला लागतो। मग सुदैवानं काहींचे आचार विचार जुळून येतात, त्यांची गाडी चांगली गती घेते, निर्धोकपणाने पटरीवरून धावू लागते। परंतु ज्यांच्या आचार विचारांचा, आवडीनिवडीचा ताळमेळ बसत नाही त्या जोड्या विस्कळीत होऊन जातात, त्यांचे संसार रखडत रखडत चालू असतात। अशा वेळी मनुष्याला पश्चातापाची जाण येणं व त्याचं प्रायश्चित्त आपलं आपणच भोगण्याची सद्बुद्धी त्याला होणं फार गरजेचं असतं। गाडी चालू झालेली असते, आता मागे फिरण्याचा प्रश्नच नसतो। मग आहे त्या स्थितीत काही चांगला मार्ग निघू शकतो का याचा विचार करणं, त्यानुसार वाटचाल चालू करणं यालाच आपण प्रायश्चित्त म्हणतो। चूक घडलेली असते,
हे संकट आपण होऊन स्वतःवर ओढवून घेतलेलं असतं। या बाबतीत नवरा बायको दोघेही सारखेच जबाबदार असतात, परंतु तरी देखील ते एकमेकांनाच दोषी धरत असतात। यातच जर अपत्यप्राप्ती झालेली असेल तर मग यांच्या या चुकांचे मूर्खपणाचे परिणाम त्या निष्पाप मुलांनाही भोगावे लागतात। एखादा त्यांना मायेनं जपतो वाढवतो तर दुसरा त्याची फिकीरच करत नाही। अनेक ठिकाणी केवळ पती पत्नीचे आचार विचार पटत नसल्याने त्याची शिक्षा मुलांना भोगण्याची स्थिती वारंवार येते। व्यसनांच्या नादाला लागलेल्या पित्याची शिक्षा मुलांना व त्या मुलांच्या आईला भोगावी लागते। हे कट हट्टी स्वभावाच्या मूर्ख आईची, हलक्या विचारांच्या स्वतःच्या सुखाला लालचावलेल्या स्त्रीची शिक्षा तिच्या पतीला आणि मुलांना भोगावी लागते। म्हणजे पाप करणारे एक असतात आणि सजा भोगणारे दुसरेच असतात। प्रत्येक व्यक्तीच्या चांगल्या वाईट जीवनाची सुरुवात ही त्या व्यक्तीच्या जन्मस्थळापासून त्या व्यक्तीच्या घरापासून होत असते। आई वडील जर मुलांच्या जबाबदाऱ्या सांभाळणारे असतील तर मुलांना त्यांच्या आयुष्यात सुखी समाधानी जीवन जगण्याची उत्तम संधी मिळते। परंतु जन्मदाते जर जबाबदारी न कळणारे असतील तर त्या मुलांना त्रास होण्याची, कठीण जीवन जगण्याची वेळ येऊ शकते। पतीपत्नीचा जर एकोपा नसेल, एकमेकांचे विचार जुळत नसतील, जुळवून घेण्याची त्यांची क्षमता नसेल, समजावून समजून घेण्याची पात्रता नसेल, तर त्यांचंही एकमेकात सूर जुळणं कठीणच असतं। त्यातच बाहेरच्या व्यसनांची सवय लागली, हलक्या कानाची हलक्या विचारांची प्रवृत्ती असेल तर ती जोडपी विजोड बनून जातात, विस्कळीत होऊन जातात। काळजीपूर्वक पालनपोषण करणाऱ्या आईवडिलांच्या पोटी जन्म होणं, आपल्या आचार विचारांचा जोडीदार आपल्याला लाभणं आणि आज्ञाधारक मुलं आपल्या पोटी जन्माला येणं, यापेक्षा जगात दुसरं श्रेष्ठ सुख समाधान असूच शकत नाही। लोक आपल्या भाग्याची तुलना धनाशी भौतिक गोष्टींशी करतात, त्यामुळे अशा वरवरच्या जीवनाचं मूल्यमापन करणाऱ्या लोकांना नाती भावना यांचं महत्त्व त्यांच्या आयुष्यात कधीच कळत नाही। मग हे धनाने कितीही सक्षम झाले तरी देखील यांच्या घरात सुख शांती नांदतच नाही। यांना मग आयुष्यात कुठल्याच गोष्टीचं समाधान मिळत नाही। याचं कारणही हेच असतं, निव्वळ भौतिक गोष्टींची रेलचेल झाल्याने मनुष्य सुखी होतो हा मनुष्याचा गैरसमज आहे, मूर्खपणा आहे। धन आलं पण त्यात सुख मिळालं नाही की मनुष्य व्यसनांमध्ये नादांमध्ये सुख शोधायला जातो, तिथेही अपयश आलं की मग निराश होऊन जातो, जगण्यातला आनंद कायमचा घालवून बसतो। माणसं जोडू पाहतो परंतु जर निव्वळ ओरबाडणारी स्वार्थासाठी जवळ येणारी माणसं पाहायला मिळाली की माणुसकीवरचाही विश्वास उडून जातो। जे 50 वर्षांचं आयुष्य तसं काही फार नाही, परंतु मग धनाच्या व्यसनांच्या आणि माणसांच्या कुणाच्याच सहवासात मनासारखं जगता आलं नाही की संपूर्ण जीवनच असफल होऊन जातं, वैफल्यग्रस्त होऊन जातं। मग जन्माला आल्याचा देखील पश्चाताप घडायला लागतो। जन्म देणाऱ्यांना, जोडीदाराला, समाजाला कुणालाच दोष देता येत नाही, मग भाग्याला मनुष्य दोष देऊ लागतो। सर्वांना दोष देऊन असहाय्य झाल्यानंतर भाग्यावर खापर फोडण्याची वेळ येते तेव्हा ईश्वराचीही आठवण होते, परंतु तोही नाही दिसला की त्याच्यावरचाही विश्वास उडायला लागतो। संभ्रम अधिकच दाट होत जातो, जन्माचं रहस्य उलगडत नाही, प्रश्न वाढतच जातात, उत्तर तर सापडत नाही। पाऊस पडतो का पडतो याला उत्तर नसतं, जमीन भिजते त्यातून अंकुर फुटतात का फुटतात यालाही उत्तर नसतं, सूर्य उगवतो आणि मावळतो देखील, तो का उगवतो कशासाठी उगवतो आणि का मावळतो या प्रश्नांचीही उत्तरं अजून तरी आपल्या आकलना पलीकडची आहेत। म्हणूनच जन्माला येणं, जीवन चालतच राहणं याला उत्तर नाही, परंतु ते कसं जगावं याला आपल्याकडे नेमकं उत्तर आहे। इतर जीवांना आपल्यापासून त्रास न होता, दुःख यातना न होता आपल्या कर्माचे परिणाम आपणच भोगणं यालाच प्रायश्चित्त म्हणतात। जीवन हे असंच जगायचं असतं, इतरांना सूर्यासारखा प्रकाश देत, स्वतः जळत आणि पावसासारखं पडत राहून इतरांना आल्हाद देत, सुख देत। लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या स्वराक्षर या YouTube चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा। धन्यवाद।